सतत खोकला येणं, घशामध्ये खवखव होणं किंवा बोलताना त्रास होणं यामुळे अनेकांना खूप अस्वस्थ वाटतं. हवामानातील बदल, सर्दी, घशातील संसर्ग किंवा ॲलर्जीमुळे खोकला होऊ शकतो. आज आपण खोकल्यासाठी एक सोपा घरगुती उपाय पाहणार आहोत. यासाठी 1 चमचा मध घ्यायचा आहे आणि त्यामध्ये चिमूटभर हळद मिसळायची आहे आणि हे मिश्रण आपल्याला हळूहळू चाटून खायचं आहे. मधामध्ये नैसर्गिक गुणधर्म असतात, तर हळदीमध्ये कुकुरमिनसारखे संयुग आढळतं आणि हे मिश्रण घशाला आराम द्यायला फार मदत करतं. यासोबत कोमट पाणी प्या आणि दिवसभर शरीर हायड्रेट ठेवा. तुळस, आले आणि काळी मिरी घालून तयार केलेला कोमट काढा हा देखील चांगल्या प्रमाणात आराम देतो. 1 वर्षाखालील बाळांना मध देऊ नये. खोकला 2 आठवड्यापेक्षा जास्त काळ जर टिकत असेल, खोकल्यामध्ये रक्त येत असेल, श्वास घ्यायला त्रास होत असेल किंवा खूप ताप असेल तर डॉक्टरांचा ताबडतोब सल्ला घ्यावा. साध्या खोकल्यामध्ये हे उपाय फार मदत करतात, पण गंभीर लक्षणं जर असतील तर त्याकडे दुर्लक्ष करू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करा.